बागुलबुवा. हिरव्या साडीतील बाई. शरीराला जोरात झटका देऊन अजय झोपेतून उठला. रात्रीचे 4 वाजले होते. आजही तेच स्वप्न, आजही तीच भीती, आजही तसेच जखडले गेलेले शरीर, आजही तीच बाई, त्याला स्वप्नात दिसणारी. पहाट झाली असल्याने पक्ष्यांची किलबिल सुरू झाली होती. अजय उठला. सर्व आवरून ऑफिसला जायला निघाला. त्याने चहा बनवला. चहा पिताच थकवा व भीती कुठच्या कुठे पळाली. अजय एकटाच त्या खोलीत राहत असे. ऑफिसमध्ये काही मित्र बनले होते, तेवढेच थोडेफार. त्याची खोली फारच आडबाजूला होती, दुमजली इमारतीच्या अगदी मागच्या बाजूला. तिथे आल्यापासूनच हा स्वप्नाचा त्रास सुरू झाला होता. त्याला धड स्वप्नही म्हणता येणार नाही, कारण तो झोपलेला आहे हे त्याला समजत होतं. पण अचानक कधीही त्याचं शरीर बंद होऊन पूर्ण शरीरभर मुंग्या येत असत. निरनिराळे आवाज येऊ लागत. त्याला त्याचे डोळे उघडावेसे वाटले, तरी कितीही प्रयत्न केला तरी उघडत नसत. काही वेळाने मात्र ही भयानक स्थिती संपून जात असे. त्यामुळे तोही या गोष्टीकडे दुर्लक्ष करत असे. पण ते स्वप्न नक्कीच नसायचं. आजही तो त्याने नवीन विकत घेतलेल्या त्या लहान बाळाच्या रूपात बनवलेल्या टेडीकडे बघत होता. त्याचे डोळे जणू जिवंत भासत होते, म्हणूनच त्याने ते विकत घेतले होते. त्याने ते एका दोरीच्या झोपाळ्यावर ठेवले होते. रात्री बेसिन समोर आरशात पाहत त्याने दात घासले आणि रात्री पुस्तक वाचत वाचत तो झोपी गेला. स्वप्नात तो आता एका अंधाऱ्या बंगल्यात होता. तो हॉलमध्ये झोपून होता. रात्रीचे 3 वाजले होते. कसल्या तरी आवाजाने त्याला जाग आली. त्याच्या मनात विचार आला, कोणी जमिनीवर कपडा घासला का? की झाडून घेण्यासारखा आवाज आला? की कोणी पाय फरफटत चालले आहे? की एखादे फडके वाऱ्यावर फडफडत आहे? आवाज किचनमधून येत होता. तो हळूच उठला. किचनचा थोडा भाग त्याला इथून सुद्धा दिसत होता. तिथे पिवळ्या झिरो बल्बचा अंधुक प्रकाश होता. आता त्याला एक सावली दिसली, एका खाली बसलेल्या बाईची. पण तिचे हात जमिनीवर काहीतरी घासत होते. तो जवळ जाऊ लागला. तसे त्याचे शरीर अचानक आखडले गेले. स्वप्न गायब झाले आणि तो त्याच्या खोलीत असल्याची त्याला जाणीव झाली. पण त्याच्या खोलीत कोणतरी येरझाऱ्या घालत आहे अशी त्याला जाणीव झाली. शरीर आखडलेलेच होते. त्याला ते हलवता येत नव्हते आणि काहीतरी पडल्याचा आवाज आला आणि क्षणात त्याचे शरीर मोकळे झाले. भीतीची लाट ओसरली. तो उठला. खोलीत तर कोणीच नव्हतं. त्याने लाईट लावली. त्याला ती बाळाची बाहुली खाली पडलेली दिसली. अच्छा, हे पडले होते काय खाली? असे म्हणत त्याने ती खुंटीला टांगलेल्या झोपाळ्यावर ठेवली. काही दिवस असेच गेले. पुन्हा एका रात्री भीतीची ती लहर आलीच. झोपेत असताना त्याला पुन्हा तेच स्वप्न पडलं. पण थोडा फरक होता. आता तो जरा वेगळ्या घरात होता. पण आताही तीच स्वप्नातली बाई किचनमध्ये एका कोपऱ्यात बसून खाली काहीतरी घासत होती. ती हेल काढून रडत होती. मध्येच खुदकन हसत होती. तो किचनच्या दरवाजात उभा होता आणि ती समोरच्या कोपऱ्यात होती. तिची त्याच्याकडे पाठ होती. कोपरा अंधारात होता. जमिनीवर काहीतरी ओलं सांडलं होतं. अचानक त्याच्या छातीवर त्याला काहीतरी जाड जाणवलं. स्वप्न गेलं. जाग आली. जडपणाही कमी झाला. त्याच्या खोलीतील ते बाळ गोल गोल झोक्यावर फिरत होतं. हवेने झाले असेल असे समजून पुन्हा त्याने आपले सकाळचे काम आवरले. काही दिवसांनी तोच प्रकार घडला. तेव्हा होती अमावस्या. रात्री आरशात पाहत असताना त्याला त्याच्या मागे लांब अंधाऱ्या किचनमध्ये कोणीतरी उभे असल्यासारखे दिसले. ती नक्की सावली होती की काय हे कळत नव्हते. अजूनही जास्त भीती वाटली नाही. अचानक त्या आकृतीने
आपली मान एका खांद्यावर कटकन वळवली. तो घाबरून जोरात वळला. तिथे काही नव्हतं. परत आरशात पाहिलं, तिथेही काही नव्हतं. आज झोपताना उजेड चालू ठेवून तो झोपला, पण नेमकी लाईट गेली. त्याने मेणबत्ती लावली व परत झोपला. हिवाळ्याच्या थंड हवेत झोप लागली. आज त्याला रात्री जाग आली. तो पाणी पिण्यासाठी किचनच्या जवळ गेला. लाईट नव्हती. किचनच्या आतील दृश्य पाहून त्याचा श्वास गचकन ओढला गेला. धडधड वाढली. घाम आला. पाय लटपटायला लागले. आत अंधारात तीच हिरव्या साडीवाली बाई जमिनीवर बसून घुमत होती. तिचा तो भयानक आवाज अख्ख्या किचनमध्ये घुमत होता. ती खाली हाताने काहीतरी घासत होती. त्याच्या पायाला काहीतरी ओले लागले. खाली पाहिले तर त्याला दिसले की ते लाल रक्त होते. त्याने वर पाहिले. त्या बाईच्या समोर एक विळी होती. तिने ती काहीतरी कापत होती. नीट पाहिले तर दिसले की ती एक बाळ होते. ते लहान धूड रक्ताने माखलं होतं, वळवळत होतं. तिने त्याचे मुंडके विळीवर आपटून वेगळे केले आणि ती जमिनीवर हात फिरवून सांडलेले रक्त अंगाला, तोंडाला लावू लागली. ती किळसवाणी हसू लागली. अचानक तिची मान करकन मागे वळली. अजय पळून जाण्याचा प्रयत्न करत असला तरी घाबरून जागीच धिजला. ती लोळत लोळत त्याच्या जवळ येऊ लागली. कसाबसा अजय तिथून धावला. घराचा दरवाजा उघडून बाहेर पडणार, दाराच्या जवळ पोहोचणार, तोच त्याचा पाय कोणीतरी खालून धरला. ते बाळाचे बिनमुणक्याचे धूड होते. त्याचे दुसऱ्या ठिकाणी जमिनीवर पडलेले मुंडके हे करत हसत होते. त्याला जोरात हिसका देऊन अजयने स्वतःला सोडवले. दार उघडून बाहेर पडून जोरात इतरांना आवाज देऊन तो बोलावणार होता. तोच दार उघडताच ती बाई दारात समोरच उभी दिसली. तिचे डोळे पांढरे होते. तिने त्याला आत ढकललं. फरफटत त्याला किचनमध्ये नेलं. आता ती विळी पाहून अजयला पुढे काय होणार हे समजले. तो जोरात ओरडू लागणार, तोच त्याच्या तोंडात त्या बिनमुणक्याच्या बाळाने आपला हात घातला व त्याची जीभ पकडली. तो जोरात खाली आपटला. त्याचा बरोबर गळा त्या धारदार विळीवर आला. त्याची शुद्ध हरपली. त्याची या जगातील ती शेवटची रात्र होती. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.